अरविंद साडी सेंटर आता सावंतवाडी। लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो। अरविंद महासेल 22 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर पर्यंत। बाईपण भारी देवा स्पेशल साड्या फक्त 200 रुपयात। बेंगलोर, मऊ, बनारस, मुंबई, हैदराबाद, अहमदाबाद, पाली, मालेगाव, धुळे, नागपूर, बनहट्टी, बेळगाव, दिंडीगल, सेलम, मधुराई, कोईमतूर। बनारसी साडी 300 रुपयाच्या फक्त 1000 रुपयात। सिंधू साडी 600 रुपयात 2 नग। विमल परकर फक्त 100 रुपयात 1 नग। साऊथ इंडियन 3000 रुपयाच्या फक्त 1000 रुपयात। पेशवाई सिल्क साडी फक्त 999 मध्ये। कॉटन गाऊन फक्त 500 रुपयात 3 नग। कॉटन वायल मंगळसूत्र साडी 500 रुपयात 2 नग। हँडलूम चटई 300 रुपयात 2 नग। पायपुसणी 100 रुपयात 3 नग। सिंगल ब्लँकेट 1000 रुपयात 4 नग। डबल ब्लँकेट 1000 रुपयात 3 नग। सिंगल बेडशीट 300 रुपयात 2 नग। डबल बेडशीट उशी कव्हर सहित 600 रुपयात 2 नग। होलसेल आणि रिटेल फॅन्सी साड्या, सुटिंग, शर्टिंग आणि हँडलूम ठिकाण एक, व्हरायटी अनेक। पॅन्ट शर्ट कापड 700 रुपयाला 2 नग। सेलचं ठिकाण वैश्य भवन, गवळी तिठा, सावंतवाडी, सिंधुदुर्ग। संपर्क 9922 33 85 00 आणि 9284 74 64 47। आमचे दुकान गांधीनगर, कोल्हापूर इथं आहे। अरविंद साडी सेंटर, गाळा नंबर B16, न्यू श्री गुरुनानक मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर।